बाई मी कोणत्या कंजूस माणसाबरोबर लगीन लावून दिल बापानी माझं काय माहित। एक दिवस पण कोंबडा नाही तर मासे खाऊ घातले नाही या बाबानी। रोज उठलं का ती बटाटे नाहीत तर वांगे हायच माझी उन्हा। चांगलेले चाले होते माझ्या रम्यावर पळून, काय पाहिलं माझ्या घरच्यांनी काय माहित। राजगिर्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला। राजगिर्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला। येऊन फसले बाई मी कोणत्या कंजूस माणसाबरोबर लगीन लावून दिल बापानी माझं काय माहित। एक दिवस पण कोंबडा नाही तर मासे खाऊ घातले नाही या बाबानी। रोज उठलं का ती बटाटे नाहीत तर वांगे हायच माझी उन्हा। चांगलेले चाले होते माझ्या रम्यावर पळून, काय पाहिलं माझ्या घरच्यांनी काय माहित। राजगिर्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला। राजगिर्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला। येऊन फसले बाई मी कोणत्या कंजूस माणसाबरोबर लगीन लावून दिल बापानी माझं काय माहित। एक दिवस पण कोंबडा नाही तर मासे खाऊ घातले नाही या बाबानी। रोज उठलं का ती बटाटे नाहीत तर वांगे हायच माझी उन्हा। चांगलेले चाले होते माझ्या रम्यावर पळून,